नमस्कार बालमित्रांनो, मी आज तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची माहिती सांगणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म मराठी वर्षाप्रमाणे फाल्गुन वद्य तृतीया शके 1551 म्हणजेच इंग्रजी वर्षाप्रमाणे 19 फेब्रुवारी 1630ला शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे व आईचे नाव जिजाऊ असे होते. जिजामाता शिवरायांना लहानपणापासूनच रामाच्या, कृष्णाच्या, भीमाच्या आणि अभिमन्यूच्या गोष्टी सांगत, तसेच नामदेवांचे, ज्ञानेश्वरांचे आणि एकनाथांचे अभंग म्हणून दाखवत. छत्रपती शिवाजी महाराज मोठेपणी विविध युद्ध जिंकून स्वतःचे राज्य स्थापित केले. ते अत्यंत पराक्रमी आणि कुशल योद्धा होते. त्यांनी एक प्रभावी आणि न्यायपूर्ण प्रशासन निर्माण केले, जे मराठा राज्याच्या विकासासाठी आवश्यक आहे. आपल्या